बातम्या सांगतात काय घडलं, पण आमचा प्रयत्न असतो का घडलं हे समजून घेण्याचा। घटना तर घडतात रोज, पण त्यामागचं राजकारण, समाजकारण, मानसिकतेचा पट शोधला जातो इथे। बातम्या ओरडतात पण सत्य शांत असतं। ट्रेंड्स बदलतात पण काही प्रश्न कायम असतात। इथे नुसता आवाज नसेल तर प्रश्न असेल, नुसती चर्चा नसेल तर त्याला दिशाही असेल। नवीन विचार, सखोल विश्लेषण आणि स्पष्ट मत घेऊन मी येतेय तुमच्या समोर। द अश्विनी स्पीक, विचार पेरणारा आवाज।